उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। वैभववाडी सोनाळी खून प्रकरणी आमदार नितेश राणेंनी पोलिसांना सुद्धा महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत, पाहूयात। सर त्याच्यात 302 प्रमाणात दाखल झाला आहे गुन्हा, आरोपी अरेस्ट केलेला आहे, 5 दिवसाचा PCR आहे। गुन्ह्याच्या अनुषंगानं जो काय त्याच्या अगेन्स्ट मध्ये पुरावे आहेत ते आपल्याला जवळपास 80% पुरावे मिळालेले आहेत आणि तपास बरोबर आहे बरोबर आहे तो क्रिमिनलच आहे। तो एकदम क्रिमिनल माइंडेड पर्सन आहे। त्याच्यावरती प्रिव्हियस हिस्ट्री त्याची जवळपास 10 ऑफेन्स दाखल आहे त्याच्यावरती। येस सगळ्या गोष्टी होऊन जातील। मी कालच त्यांना होऊन जाईल सर, सर्व होऊन जाईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।